नमस्कार मित्रांनो, मी तुषार शिंदे, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर। आज आपण चाललोय कलावंतीन दुर्गला आणि माझ्यासोबत आहे माझा मित्र ओमकार। तर आम्ही आता चहा नाश्त्यासाठी एक छोटासा ब्रेक घेतलेला आहे आणि आता आम्ही इथून पुढे प्रवासाला सुरुवात करीत आहोत। किलोमीटरच्या प्रवासानंतर आम्ही आता पोहोचलोय गाड्याच्या पायथ्याला। इथे आम्ही आता गाड्या पार्क केल्यात आणि आता आम्ही इथून ट्रेकिंगला सुरुवात करत आहोत। आतापासूनच खूप ऊन लागतंय, अजून खूप टप्पा पार करायचा आपल्याला। खूप गर्दी असते किल्ल्यावर, पण आज गर्दी खूप कमी आहे त्यामुळे येथील खाण्याचे स्टॉल ते पण बंद आहेत। आतापासूनच खूप दम लागला। चलो सागर, वाटेत आपल्याला दोन मूर्त्या दिसतील, एक मारुती आणि एक गणपतीची। इथून आपण आता पुढे जात आहोत। आता गडाचा निम्मा टप्पा पार केल्यानंतर आपल्याला रात्रीच्या मुक्कामासाठी इथं सोय करण्यात आलेली आहे। ज्यांना कोणाला रात्रीचं ट्रेकिंग करायचं असेल त्यांनी इथे येऊन मुक्काम करू शकता। मित्रांनो, आता आपण पोहोचलोय प्रबळ माची या गावात। इथे आल्यानंतर आपल्याला एक बोर्ड दिसेल, त्यावर एका बाजूला प्रबळगड आणि एका बाजूला कलावंती दुर्ग जाण्याचा मार्ग दाखवलेला आहे। तर आता आपण जात आहोत कलावंती दुर्गकडे। मित्रांनो, कलावंतीन सुळक्याच्या पायथ्याला आल्यावर एक छोटीशी गुफा आहे। तर त्या गुफेचं जे प्रवेशद्वार आहे ते खूप लहान आहे, तर तिथून आत जाताना गुडघ्यावर वाकून रांगत जावं लागतं। तर आता आपण आत जाऊन पाहू। We'll be right back.
गुहेतून बाहेर आल्यानंतर आपण आता कालावंतीन सुळक्याच्या ट्रेकिंगला चालू सुरुवात करत आहोत. पायऱ्यांचा अंतिम टप्पा पूर्ण केल्यानंतर 21 ते 25 फुटावर एक रॉक कॅच लागतो. तर ह्या काळा दगड जो आहे त्यावरून आजूबाजूचा जो परिसर आहे तिथं लक्ष ठेवण्यात येत असे. We'll be right back.
मित्रांनो, पूर्ण किल्ला फिरून झालेला आहे. तर आजच्या पूर्ण ट्रेकिंग मध्ये माझे हे सगळे ट्रेकिंग पार्टनर. तर आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राइब. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय.